हेलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NT UGC नेट त्याचबरोबर आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे टॉपिक वाईज युनिट वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये आपण पाहत आहोत लॉजिकल रिझनिंग त्या अंडर इंडियन लॉजिक. आपल्याला माहीत असेल इंडियन लॉजिक हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे नेट आणि सेटचा विचार केला तर. आपण दरवर्षी यामधून एक क्वेश्चन डेफिनेटली पाहतच असतो. तर गाईज, इंडियन लॉजिकचा हा पार्ट नंबर 6 आहे. म्हणजेच याआधी मी पार्ट 5 हे अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी कृपया ते पहा, नंतर हा पार्ट पहा, जेणेकरून ते पार्ट पाहिल्यानंतर तुम्हाला हा पार्ट योग्य प्रकारे समजू शकतो. कारण सर्व पार्ट एकामेकांवर डिपेंड आहेत. तर गाईज, याआधी मी टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, ICT, कम्युनिकेशन, पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, हायर एज्युकेशन हे टॉपिक टोटल 6 टॉपिक मी पूर्णपणे कंप्लीट केले आहे. आणि आपलं कॉम्प्रिहेन्शन आहे यावर मी एक लेसन अपलोड केलं आहे. त्यामध्ये मी कॉम्प्रिहेन्शनला कशा प्रकारे आपण डील करू शकतो त्याच्या ट्रिक आणि काही मेथड्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर कृपया ते आपल्या चॅनलला प्लेलिस्टमध्ये व्हिजिट देऊन तुम्ही ते पाहू शकता, जेणेकरून त्याचे तुम्हाला ॲडव्हान्टेज घेता येईल. गाईज, सुरू करूया हा व्हिडिओ. यामध्ये आपण प्रमाणाचे काही टाईप आहेत, आपले रिमेनिंग 3 टाईप बाकी आहेत. तर ते 3 टाईप आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजेच आपलं प्रमाणा हा टॉपिक पूर्णपणे कंप्लीट होईल. कारण प्रमाणावर कमीत कमी एक क्वेश्चन 100% येतोच. मी 100% म्हणलंय म्हणजे गॅरंटी देतो. मागच्या 2019ला पण एक क्वेश्चन आलता, 2020ला पण एक क्वेश्चन आलता सेट एक्झाममध्ये. आणि तुम्ही नेटचा विचार केला तर नेट एक्झामला दरवर्षी 2 क्वेश्चन येतात यामधून. म्हणून हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तर काहीच पाहूया आपण प्रमाणाबद्दल काही. तर काहीच आपण सर्वात प्रथम लेक्चरला पाहिलं होतं की प्रमाणा काय असतं, त्याचे काय व्हॅलिड सोर्स आहेत नॉलेजचे. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की टोटल 6 सोर्स आहे ज्यामार्फत आपल्याला नॉलेज भेटतं. मग यातील 4 असे सोर्स आहे ते व्हॅलिड नॉलेजचे आणि 2 असे सोर्स आहे ते व्हॅलिड नॉलेज देत नाही किंवा डायरेक्ट नॉलेज देत नाही. ते कोणते ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि 4 असे कोणते सोर्स आहेत जे व्हॅलिड नॉलेज प्रोव्हाइड करतात ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण सुरू करूया. याआधी आपण काय पाहिलं आहे तर प्रत्यक्ष हा प्रमाण पूर्णपणे पाहिलं आहे, त्याचे टाईप्स वगैरे सर्व डिस्कस केलं आहे. अनुमाना याला पण पूर्णपणे डिस्कस केलं आहे. उपमाना यालाही आपण मागच्याच लेक्चरमध्ये पूर्णपणे डिस्कस केलं आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण अर्थपती, अनुपलब्धी आणि शब्द हे 3 प्रमाणाचे टाईप आहेत हे आपण पूर्णपणे पाहणार आहोत. सोपे आहेत. पहिले 3 टाईप थोडेसे अवघड आहे, म्हणजे अवघड म्हणू शकतो की त्याच्यामध्ये टाईप सब टाईप असे खूप प्रकार आहेत. पण अर्थपती, अनुपलब्धी आणि शब्द यामध्ये आपल्याला फक्त त्यांचं मिनिंग समजून घ्यायचं. यामध्ये प्रकार वगैरे अभ्यासाची गरज नाही. एक्झामला आतापर्यंत विचारलं नाही आणि विचारणार नाही इतक्या डीपमध्ये क्वेश्चन. पण हे पहिले 3 टाईप पूर्णपणे तुमचे झाले असतील तर तुम्ही हे टाईप पाहू शकता. तर काहीच आपण सर्वात प्रथम पाहूया अर्थपती म्हणजे काय. तर मी तुम्हाला सांगितलं होतं अर्थपती शब्द काय, अर्थपती. पतीवरून लक्षात ठेवायचं इम्प्लिकेशन. म्हणजे आपल्याला फॉर एक्झाम्पल एखाद्याचा पती व्हायचं असेल तर ॲप्लिकेशन द्यावं लागतं, तसं अर्थचा पती व्हायचा असेल तर इम्प्लिकेशन द्यावं लागतं. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. कारण शब्द येतो एक तर अर्थपती येईल किंवा इम्प्लिकेशन, हे दोन्हीपैकी एक शब्द येईल. कुठं ऑप्शनमध्ये, म्हणजे 4 ऑप्शन दिलेले असतील, XYZ काही क्वेश्चन असेल तो असेल. ऑप्शनमध्ये काय असेल, परसेप्शन, इन्फरन्स, कंपॅरिझन, इम्प्लिकेशन. म्हणजे असे अल्टरनेट शब्द येते. कशाचे, प्रत्यक्षाला परसेप्शन म्हणतात, अनुमानाला इन्फरन्स म्हणतात, उपमानाला कंपॅरिझन म्हणतात, अर्थपतीला काय म्हणतात, इम्प्लिकेशन म्हणतात. हे तुमचं लक्षात पाहिजे, कन्फ्युजन होऊन देऊ नका. अर्थपती म्हणजेच इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन म्हणजे काय तर एखादी घटना दिलेली असते, म्हणजेच एखादा सर्कमस्टन्स दिलेला असतो, त्याच्या बेसवर आपण नॉलेज काढतो, त्याला म्हणतो आपण अर्थपती. एखाद्या गोष्टीवरून अर्थ काढायचा. अर्थ शब्द घ्या ना, शब्दशः अर्थ. संस्कृत शब्द आहे, मराठी शब्द का होईन, अर्थ काढणे म्हणजे अर्थ काढायचा एखाद्या गोष्टीचा, त्याला आपण म्हणतो अर्थपती. थोडंसं डीपमध्ये पाहूया. तर हे पहा, अर्थपती म्हणजे काय, इम्प्लिकेशन किंवा डेरिवेशन फ्रॉम सर्कमस्टन्सेस. म्हणजे एक सर्कमस्टन्स तुमच्याकडनं प्रसंग आहे, त्या प्रसंगावर तुम्ही नॉलेज काढता, त्याला म्हणतो आपण अर्थपती. डीपमध्ये जायची गरज नाही. तरी इथं पाहिलेलं आहे संस्कृत शब्द या, त्याचा अर्थ होतो इन्सिडन्स ऑफ अ केस. म्हणजे एखाद्या केसचं इन्सिडन्स, त्यावरून आपण नॉलेज काढतो, त्याला आपण अर्थपती म्हणतो. मी रिपीट का करतोय तर लक्षात राहतो योग्य प्रकारे. आता अर्थपतीचं एक उदाहरण सांगतो, त्यानुसार आपण समजून घेऊया. आतापर्यंत सांगितलं अर्थपती तर तेवढं सफिशियंट आहे तुमच्या मिनिंगसाठी. आता उदाहरणावरून तुम्हाला योग्य प्रकारे समजेल. हे उदाहरण लक्षात ठेवा बरं का, फेमस आहे. हेच उदाहरण आलं तर एक्झामला येतं. म्हणजे हे उदाहरण देतील तुम्हाला क्वेश्चनमध्ये, आणि हे उदाहरण कशाचं आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. उदाहरण पाठ केलं तरीही हरकत नाही. लक्षात ठेवा, देवदत्ता इज फॅट. म्हणजे देवदत्ता हा जाड आहे. अँड देवदत्ता डज नॉट ईट इन डे. म्हणजे तुम्हाला सांगितलं तुम्ही आधी पण, देवदत्ता हा जाड आहे आणि देवदत्ता काय करतो, दिवसा खात नाही. उदाहरण कळालं, देवदत्ता हा जाड आहे आणि देवदत्ता दिवसा खात नाही. मग देन द फॉलोइंग मस्ट बी ट्रू, देवदत्ता ईट
अ नाईट. आता आपल्याला उदाहरण काय भेटलंय की देवदत्त हा जाडा आहे. आता जाडा माणूस आहे, ठीक आहे. देवदत्त एक नावाचा मुलगा आहे, तो जाडा आहे. आणि देवदत्त दिवसा खात पण नाही. तो जाडा आहे पण दिवसा खात पण नाही. आपण काय याच्यातून काय कंक्लुजन काढू शकतो की देवदत्त रात्रीचं खात असेल. जाडा आहे म्हणल्यावर तो कधी ना कधी खातच असेल ना. दिवसा खात नाही, तो जाडा पण आहे म्हणजेच तो रात्रीचं खात असेल. आपण काय काढलं, हे आपल्याकडे सर्कमस्टन्स म्हणजे एक प्रसंग होता की देवदत्त हा जाडा मुलगा आहे, तो दिवसा खात नाही म्हणजेच तो रात्रीचं खात असेल. इथं पहा, म्हणजेच काय, देवदत्त इट इन नाईट. आपण हे त्याच्यावरून काय काढलं, कन्क्लुजन काढलं. यालाच म्हणतात अर्थपती. एखाद्या गोष्टीवरून आपण काय काढला, अर्थ काढला त्याचा, त्याला म्हणतो आपण अर्थपती. कळलं. आणि आणखी गोष्ट तुम्हाला पुन्हा सांगाल, हे जे उदाहरण आहे ना देवदत्ताचं अर्थपती संदर्भात, हेच उदाहरण येतं. नवीन उदाहरण ते डेव्हलप करत नाही, सेटवाले पण नेटवाले पण डेव्हलप करत नाही. हेच उदाहरण ॲज इट इज कॉपी पेस्ट करतात आणि ऑप्शनमध्ये असतं अर्थवती, अनुपलब्धी. मग तुम्हाला योग्य ओळखायचं असतं की उदाहरण कशाचं आहे, अर्थपतीचं. असं लक्षात ठेवलं तरी हरकत नाही. उदाहरण आलं तर लक्षात ठेवा, अर्थपतीचं उदाहरण आहे की देवदत्ता जाड आहे पण तो दिवसा खात नाही म्हणजेच तो रात्रीचं खात असताना आपण त्याचा अर्थ काढला. तर आणखी एक महत्त्वाची नोट मी दिली, ती सर्वांनी लक्षात ठेवा आणि आपल्या नोटबुकवर लिहून ठेवा की अर्थपती, अनुपलब्धी. ज्याच्या पुढचा टॉपिक आहे आपला 5 नंबरचा प्रमाणाचा अनुपलब्धी. हा जे आहे 5 नंबरचा आणि 4 नंबरचा, म्हणजे अर्थपती आणि अनुपलब्धी हे दोन्ही पण व्हॅलिड सोर्सचे, म्हणजे व्हॅलिड नॉलेजचे सोर्स नाही. काय नॉट. दोन्हीतून पण आपल्याला व्हॅलिड नॉलेज भेटत नाही. कारण आपण सर्कमस्टन्सवर एक फक्त कन्क्लुजन काढलंय. व्हॅलिड नाही आहे की रात्रीचं खातच असेल, तो दुसऱ्या टायमाला खात असेल, तो मावळ म्हणजे सायंकाळी खात असेल, कधी खात असेल, किंवा तो पहाटे खात असेल, म्हणजेच हे व्हॅलिड नाही. पण लक्षात ठेवा की अर्थपती आणि अनुपलब्धी हे जे दोन सोर्स आहे ना, कशाचे, प्रमाणाचे, ते व्हॅलिड सोर्स नाही आहे. क्वेश्चन असाही आला आहे म्हणून मी ते ॲड केलं आहे की व्हॅलिड सोर्सचे नॉलेज कोणते, म्हणजे सोर्सचे प्रमाण कोणते. तर फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे, 4 नाही, 5 नाही, 6 आहे. म्हणजे 4 काय व्हॅलिडचे आणि 2 हे इनव्हॅलिडचे. आता कोणते 4 तर पाहूया आपण ते. तर हे पहा, हे लिहून ठेवा बरं का, एक्झामला क्वेश्चन येत असतो की व्हॅलिड सोर्सचे नॉलेज कोणते. आता हे पहिलं प्रत्यक्ष, हे फर्स्ट सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज असं येतं, लक्षात ठेवा. फर्स्ट सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज असं जर क्वेश्चन आला तर तुम्हाला काय ओळखायचं आहे, प्रत्यक्ष. दुसरं आहे सेकंड सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज, अनुमाना. नंतर थर्ड सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज, उपमाना. हे दोन्ही नाही. आणि फोर्थ सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज, शब्द. शब्द काय, फोर्थ सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज आहे. चुकून काय करतात विद्यार्थी, अर्थपतीला क्लिक करतात, कारण 4 आहे ना. तर हा सोर्स आहे प्रमाणाचा पण व्हॅलिड नॉलेज नाही आहे. दोन्ही व्हॅलिड नॉलेजचा डायरेक्ट 4th नंबरचा कोणता आहे, शब्द आहे. लक्षात ठेवा. आता नेक्स्ट आपण पाहूया शब्दा, सॉरी अनुपलब्धी. आपण आता अर्थपती पाहिलं, आता अनुपलब्धी पाहणार की अनुपलब्धी म्हणजे काय. तर तुम्हाला सांगितलं होतं निगेटिव्ह गोष्टी. अनुपलब्धी शब्द काय, निगेटिव्ह आहे ना. अनुपलब्धी म्हणजे उपलब्ध नाही एखादी गोष्ट, त्याला आपण म्हणतो अनुपलब्धी. म्हणजेच काय, नॉन परसेप्शन. म्हणजेच एखादी गोष्ट आत्ता हयात नाहीये, म्हणजे आत्ता अस्तित्वात नाहीये, म्हणजेच त्याच्यावरून आपण एक नॉलेज काढलं, एक डिराइव्ह नॉलेज काढलं, त्याला म्हणतो आपण अनुपलब्धी. आणि कसं एक कॉग्निटिव्ह प्रूफ असतो, म्हणजे माइंडशी रिलेटेड प्रूफ असतो. आपण त्या गोष्टी माइंडमध्ये काय केलेल्या असतात, थिंकिंग केलेल्या असतात, तो कॉग्निटिव्ह प्रूफ असतो. याबाबत आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर हे पहा, अनुपलब्धी त्याचा अल्टरनेट शब्द नॉन परसेप्शन असाही होतो. अनुपलब्धीपासून थोडक्यात वाचूया. अनुपलब्धी इट मीन्स नॉन ॲपरन्स. अनुपलब्धी इट इज इमिडिएट नॉलेज ऑफ नॉन एक्झिस्टंट अँड ऑब्जेक्ट. याचं उदाहरण सांगतो, त्या प्रकारे तुम्हाला योग्य प्रकारे समजेल की आता इतका वाचला आपण, त्याच्या पुढचं वाचतो मग उदाहरण सांगतो. नॉलेज ऑफ नॉन एक्झिस्टन्स ऑफ थिंकिंग कॅन बी बेस्ड ऑन डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट नॉलेज. म्हणजे थिंकिंग बेसवर असतं, हे तुम्हाला आधीच माहिती आहे, कारण कॉग्निटिव्ह डोमेन जो आहे ना, तोच थिंकिंगवर रिलेटेड आहे. इथं पहा, कॉग्निटिव्ह डोमेन त्यांनी काय केलं, शब्द वापरलाय कॉग्निटिव्ह प्रूफ. म्हणजेच थिंकिंगवर बेस असतं. कॉग्निटिव्ह म्हणजे काय, माइंडशी रिलेटेड. म्हणजेच हे नॉलेज भेटणार आहे कसं आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट आहे. म्हणजेच कसं आहे, इनव्हॅलिड आहे. हे पण लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलं कसं आहे, नॉट व्हॅलिड नॉलेज. पुन्हा सांगल, अनुपलब्धी आणि अर्थपती दोन्ही पण ए आहेत ना, ते व्हॅलिड नॉलेज डायरेक्टली प्रोव्हाइड करत नाही. नॉलेज इनडायरेक्ट डायरेक्ट प्रोव्हाइड करतात, पण व्हॅलिड आहे का नाही हे कन्फर्म नाही. हे लक्षात ठेवा. हे दोन्ही सोर्स आहेत ते. आता यानंतर आपण याचे एक्झाम्पल पाहूया, त्यानुसार तुम्हाला योग्य प्रकारे समजेल. हे पहा, एक्झाम्पल काय तरी, देअर इज नो जार नाव इन ग्राउंड मीन्स देअर वॉज अ जार अर्लियर. म्हणजे काय, आत्ता सध्या तिथं जार नाही आहे, म्हणजेच आधी जार होता. अर्थ काय होतो, आता फॉर एक्झाम्पल हे उदाहरण सोडून देऊ एक मिनटं, की
एक मुलगा आला, तो मुलगा म्हणला तिथे एक माणूस उभा होता. शब्द काय? भूतकाळ होता. म्हणजेच आपल्या माइंडमध्ये लगेच काय आलं की आता नाही आहे तो माणूस. तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याने किंवा एखादा माणूस तुमच्याकडे आला, तो म्हणला की तिथं भांडणं चालली होते. दुसरं उदाहरण सांगतोय की तिथं मुलांचे भांडणं चालले होते. तुमच्याकडे तुम्ही शिक्षक फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे एक विद्यार्थी आला आणि तो सांगतोय की तिथं विद्यार्थ्यांचे भांडणं चालले होते. म्हणजेच तुमच्या माइंडमध्ये काय आलंय? आत्ता चालू नाहीयेत. होते म्हणजे आत्ता नाहीयेत ना. म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट आपल्याला माहीत नाहीये, त्याच्यापासून आपल्याला नॉलेज भेटलंय, त्याला म्हणतो आपण अनुपलब्धी. म्हणजे नॉन परसेप्शनचं नॉलेज असतं ते. होते म्हणजे आत्ता नाहीये असं आपण नॉलेज घेऊ शकतो. इथे एक्झाम्पल हे पण लक्षात ठेवा. हे एक्झाम्पल जर आलं म्हणजे नॉन एक्झिस्टन्स, नो जार असे निगेटिव्ह शब्द आहेत ना, नो जार वगैरे, तर लक्षात ठेवायचं अनुपलब्धीचे शब्द आहे. कारण नॉन परसेप्शन आणि निगेटिव्ह वर्ड यामध्ये असतात. याचे ट्रिक सांगतो मी थोड्याफार, ते पण लक्षात ठेवा की नो जार किंवा नॉन एक्झिस्टन्स किंवा नॉन वगैरे किंवा नो एक्झिस्ट हा शब्द म्हणजे निगेटिव्ह शब्द जर दिसले ना एखाद्या वाक्यामध्ये आणि जर ऑप्शनमध्ये अनुपलब्धी असेल तर अनुपलब्धीला क्लिक करायला हरकत नाही. फक्त थोडंसं मिनिंग पण समजून क्लिक करा. आता आपण नेक्स्ट कन्सेप्ट पाहूया, शब्द. हे सगळं सोपं आहे थोडं, फक्त याचे मिनिंग तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मी एक्झाम्पलनुसार सांगितलंय. लास्टचा आपला प्रमाण आहे शब्द. शब्द म्हणजे काय? वर्ल्ड टेस्टोनॉमी. आता याबाबत थोडक्यात पाहूया आपण. तर हे पहा, शब्द, शब्दचा अर्थ घ्यायचा. शब्द म्हणजे काय? आता संस्कृत शब्द शब्द आहे, मराठीतून काय शब्द. तर शब्द म्हणजे काय? वर्ल्ड किंवा टेस्टोनॉमी. आणि याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की हा काय? फोर्थ सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज. म्हणजे पहिला कोणता आहे आपला? पहिला आहे प्रत्यक्ष, दुसरा अनुमाना, तिसरा उपमाना आणि चौथा शब्द. मधले जे दोन ए आहेत ना ते व्हॅलिडचे नाही आहेत, हे लक्षात ठेवा. एवढंच याच्यात महत्त्वाचं आहे. फक्त याच्यात शब्द म्हणजे काय, पुन्हा एकदा उदाहरण सांगायचं तुम्हाला योग्य प्रकारे समजेल. तर शब्द म्हणजे फॉर एक्झाम्पल एक डेफिनेशन आहे, त्या डेफिनेशनवरून तुम्हाला एक मिनिंग क्लिअर होत आहे. म्हणजे शब्दांनी मिनिंग एखाद्या गोष्टीचं क्लिअर होत आहे, त्याला आपण काय म्हणतो? शब्द. म्हणजे जी डेफिनेशन तुम्ही फॉर एक्झाम्पल व्हॉट इज इकॉनॉमिक्स, तुम्ही इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामध्ये त्याची डेफिनेशन वाचली, ती व्हॅलिड असणार आहे ना. गॅरंटी आपल्याला ती व्हॅलिड असणार आहे, कारण ती ऑथॉरिटेटिव्ह असतं. म्हणजे एखाद्या ऑथरचे असेल, त्यांनी त्याचा पूर्णपणे अभ्यास करून ती डेफिनेशन दिलेले असेल. आणि जी डेफिनेशन दिलेली ती कशी रिटर्न ओरल कशी असेल, म्हणजे ते शब्द वापरलेत आणि त्या शब्दांवरून तुम्हाला एक नॉलेज भेटतंय, ते कसं आहे? व्हॅलिड आहे. म्हणजेच तो शब्दाचं एक उदाहरण आहे. म्हणजे शब्दांवरून, शब्दचा अर्थ काय? शब्दांवरून जे नॉलेज भेटतं ना त्याला शब्द म्हणतो. म्हणजे एखादी डेफिनेशन वाचली, डेफिनेशन रिटर्न ओरल असते किंवा कशी असेल, ते शब्द तिथं वापरलेले असतात, त्याच्यावरून आपल्याला नॉलेज भेटतं आणि ते व्हॅलिड असतं, त्याला आपण म्हणतो शब्द. तर आज आपण काय पाहिलं? एक रिपॅक करतो पूर्णपणे. आपण प्रमाणाचे टाईप पाहिले. आता पूर्ण एकदा सांगतो, रिपीट. तर आपण कम्प्लीट लॉजिकल रिझनिंग पाहत आहोत, त्यामध्ये फुल कोर्स ऑफ इंडियन लॉजिक पाहत आहोत. त्यामध्ये आत्तापर्यंत आपण इंडियन लॉजिकचं मिनिंग, म्हणजेच इंडियातल्या लोकांनी जे लॉजिक वापरलं म्हणून त्याला इंडियन लॉजिक म्हणतात, ते साधं सोपं आपण मिनिंग पाहिलं. त्यानंतर प्रमाण काय असतं ते पूर्णपणे पाहिलं. त्यानंतर प्रमाणाचे टाईप्स पाहिले पूर्णपणे. त्यानंतर आपला सेकंड सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज अनुमाना, अनुमानाचं स्ट्रक्चर, क्लासिफिकेशन, अनुमानाचे टाईप्स पूर्णपणे पाहिले. तर थर्ड सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज हे आपण पूर्णपणे आतापर्यंत 6 लेक्चर म्हणजे पाहिलं, ते सांगतोय मी. थर्ड सोर्स ऑफ व्हॅलिड नॉलेज आपण उपमाना पाहिला. त्यामध्ये आपण कंपोनंट ऑफ उपमाना हे पाहिलं होतं. यामध्ये तुम्हाला ट्रिक सांगितली होती, यम नम सम, यम नम सम अशा प्रकारे तुम्ही पाठ ठेवू शकता. त्यानंतर आपण पाहिलं आजचे 3 टाईप. म्हणजे आधी आपण 3 टाईप पूर्णपणे डिस्कस केले आणि आज आपण हे 3ही टाईप जे आहेत ते पूर्णपणे डिस्कस केले. त्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहिलं अर्थपती. म्हणजेच अर्थपती म्हणजे काय? एखाद्या सर्कमटेन्सवरून आपण अर्थ काढतो, त्याला म्हणतो आपण अर्थपती. याचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, देवदत्ता. याचं एक उदाहरण आहे, ते उदाहरण पाठ करा. देवदत्ता शब्द पाहिला की अर्थपतीचं उदाहरण आहे, हे लक्षात ठेवायचं. आत्तापर्यंत 3 ते 4 वेळा नेट एक्झामला विचारलं आहे, म्हणून हे उदाहरण पाठ करा. त्यानंतर आपण पाहिलं अनुपलब्धी. अनुपलब्धी म्हणजे काय? एखादी गोष्ट नाही आत्ता, त्याच्यावरून आपल्याला जे नॉलेज भेटतंय त्याला आपण अनुपलब्धी म्हणतो. आणि अर्थपती आणि अनुपलब्धी हे दोन्ही पण काय? व्हॅलिड नॉलेजचे सोर्स नाही आहेत. त्यानंतर आपण पाहिलं शब्द. शब्द म्हणजे काय? वर्ल्ड टेस्टोनॉमी. यांच्यात मार्फत जे आपल्याला नॉलेज भेटतं त्याला आपण शब्द म्हणतो. आणि इथं मुद्दाम मी मराठीतून पण ॲड केला आहे, तुम्ही स्लाईडला स्टॉप करून किंवा स्क्रीनशॉट मारून वाचू शकता. आणि पूर्णपणे आजची PDF आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आज अपलोड करील. जर मी विसरलो तर मला मेसेज करा, तरी मी करेल. तर काहीच हे होतं आजचं लेक्चर. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.